हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं जीटी इंजिनिअरिंग अकॅडमी या युट्यूब चॅनलवर. अँड आज आपण इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स 2 शॉर्टकट मेथड्स हे आपण लर्न करणार आहोत. सो लास्ट लेक्चरमध्ये आपण वायसी कसा फाइंड आउट करायचं ते पाहिलं. अँड आज आपण वायपी कसा फाइंड आउट करायचं त्याचे काय शॉर्टकट्स मेथड आहेत ते आपण वन बाय वन लर्न करणार आहेत. सो चॅनलवर नवीन असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अँड वन मोर थिंग, सिंहगड कॉलेज आंबेगाव या एरियामध्ये नियर महाराष्ट्र बँक जीटी इंजिनिअरिंग अकॅडमीचे ऑफलाईन बॅचेस चालू झालेले आहेत. जर म्हणजे रिक्वायरमेंट असेल तर डेफिनेटली तुम्ही एन्क्वायरी करू शकता. इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स 3 त्याचबरोबर मेकॅनिक्स ब्रांच, सिव्हिल ब्रांचसाठी सॉलिड मेकॅनिक्स हा सब्जेक्ट आहे, FM हा सब्जेक्ट आहे. याची बॅचेस स्टार्ट होत आहेत मंडेपासून. सो तुम्ही एन्क्वायरी करू शकता. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. So shortcut method PI when f of x is equal to e to the power ax. ज्यावेळेस तुमचा f of x हा e to the power ax च्या फॉर्म मध्ये असेल, b च्या फॉर्म मध्ये असेल, त्यावेळेस आपण सोल्युशन कसं करणार? 1/5 of d e to the power ax is equal to 1/5 of d e to the power ax. ओके, त्यामध्ये आपण d is replaced by a करणार. सो फॉर एक्झाम्पल PI म्हणजे पर्टिक्युलर इंटिग्रल ऑफ d square minus 5d plus 6 y into 3 to the power 5x. ओके, सो अशा टाइपचं आपलं एक्झाम्पल आहे. त्यात आपल्याला पीआय म्हणजे वायपी फाइंड आउट करायचं आहे. त्याला आपण वायपी पण बोलू शकतो. आपलं फाय ऑफ डी कोणतं आहे? फाय ऑफ डी म्हणजे जे इक्वेशन आहे डी स्क्वेअरचं त्याला म्हणतात ऑक्झिलरी इक्वेशन. हे आहे फाय ऑफ डी. ते म्हणजे वायसी तुम्ही कसं फाइंड आउट करायचा? वायसी तुम्ही कॅल्क्युलेटर तुम्हाला सांगितलेलं की 4 केस आहेत, त्यानुसार वायसी फाइंड आउट करायचा. तो सध्या आज आपण फक्त पीआय कसं फाइंड आउट करायचं त्याबद्दल सांगतो. ठीक आहे, सो वायपी इज इक्वल टू पीआय इज इक्वल टू हे येणार तुमचं फाय ऑफ डी एफ ऑफ एक्स. आता हा झाला तुमचा एफ ऑफ एक्स, हा झाला तुमचा फाय ऑफ डी. त्यानुसार काही 1/d स्क्वेअर मायनस 5d प्लस 6 3 e to the power 5x. तर या केसमध्ये आपल्याला ज्यावेळेस e चा पॉवर काय असेल त्यावेळेस काय करायचं? d इज रिप्लेस बाय a. या ठिकाणी याची व्हॅल्यू काय आहे? 5. सो d इज इक्वल टू 5 पुट करायचं. सो d इज इक्वल टू जर 5 पुट केलं आपण आपला आन्सर कसं येईल? 1/5 चा स्क्वेअर मायनस 5 इंटू 5 प्लस 6 3 e to the power 5x. 3 e to the power 5x. हे येणार तुमचं 1/25 मायनस 25 कॅन्सल होतील. 1/6 इंटू 3 e to the power 5x म्हणजे 3 ने जर डिवाइड केलं तर e to the power 5x डिवाइड बाय 2 हा झाला तुमचा y. जस्ट काय करायचं आपल्याला? d इज रिप्लेस बाय a करायचंय. म्हणजे e चा जो पॉवर x चा जो कोएफिशियंट आहे त्या ठिकाणी व्हॅल्यू टाकायची, d च्या ठिकाणी त्याची व्हॅल्यू टाकायची. ओके, आपण आणखीन एक एक्झाम्पल घेऊया समजण्यासाठी. सो त्याआधी जर केस फेल झाली तर काय करायचं? वेन फाय ऑफ ए इज इक्वल टू 0 देन केस ऑफ फेलियर. या केसमध्ये काय होतं मग? वायपी कसं येतो? केस ऑफ फेलियर झाल्यावर एक्स अपॉन फाय डॅश ऑफ डी एफ ऑफ एक्स अपॉन फाय डॅश ऑफ डी एफ ऑफ एक्स. जर परत एकदा केस फेल झाली तर मग एक्स स्क्वेअर अपॉन फाय डॅश ऑफ डी एफ ऑफ एक्स या प्रकारे. सो आता आपण नेक्स्ट एक्झाम्पल घेऊया. डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स स्क्वेअर प्लस 4 डी वाय बाय डी एक्स प्लस 3y इज इक्वल टू द पॉवर मायनस 3x. फर्स्ट स्टेपला काय करणार आपण? डी बाय डी एक्स ला रिप्लेस करणार कॅपिटल डी ने. इथे आन्सर येईल तुमचा डी स्क्वेअर वाय प्लस 4 डी वाय प्लस 3y इज इक्वल टू द पॉवर मायनस 3x. ठीक आहे, सो तुमचं फाय ऑफ दिस इक्वेशन येणार. तुम्ही जर y कॉमन काढला तर होईल डी स्क्वेअर प्लस 4d प्लस 3 हे झालं फाय ऑफ डी. एफ ऑफ एक्स असणार तुमचा e टू द पॉवर मायनस 3x. तुम्ही वायपी कसं फाइंड करणार? वायपी इज इक्वल टू पीआय इज इक्वल टू 1/5 ऑफ डी म्हणजे डी स्क्वेअर प्लस 4d प्लस 3 इंटू e टू द पॉवर मायनस 3x. आता या केसमध्ये d इज रिप्लेस बाय a करतो आपण. तर d इज रिप्लेस बाय मायनस 3 करावं लागेल.
जर व्हॅल्यू पुट केली आपण तर -3चा स्क्वेअर येतो 9 प्लस 4 into -3 that is -12 plus 3 e to the power -3x. So आता 9 plus 3 12 12 minus 12 0. So या ठिकाणी काय झाला 5 of d काय झाला 0 झाला. ती झाली केस ऑफ फेल्युअर. काय झालं ते केस ऑफ फेल्युअर झालं. तो आता काय करायचं केस ऑफ फेल्युअर झाल्यानंतर yp इज इक्वल टू याप्रमाणे x डिवाइड बाय हाय डॅश ऑफ डी. याचा डेरिव्हेटिव्ह काढायचा तर तो येईल 2d plus 4 into e to the power -3x. वापस सेम प्रोसिजर d इज रिप्लेस बाय -3. इधर यात टाकलं तर काय होईल x अपॉन 2 into -3 -6 plus 4 e to the power -3x म्हणजे x अपॉन -2 e to the power -3x हा झाला तुमचा yp. अशा प्रकारे तुम्हाला सॉल्व्ह करायचं. ज्यावेळेस केस फेल्युअर होईल त्यावेळेस x अपॉन 2d plus 4. आपण नेक्स्ट एक्झाम्पल घेऊया. ओके सो क्वेश्चन आहे d -1 क्यूब y e to the power x plus e to the power x -3/2. ठीक आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला या ठिकाणी 5 of d काय आहे आपला 5 of d आहे d -1 चा क्यूब अँड f of x आहे e to the power x plus e to the power x -3/2. ठीक आहे. तर या ठिकाणी एक शॉर्टकट आहे 1/d - चा पॉवर r असेल e to the power x तर x to the power r and r फॅक्टोरियल करायचं e to the power ax. तो आपण yp कसा फाइंड करणार yp इज इक्वल टू pi इज इक्वल टू 1/d - 1 क्यूब f of x e to the power x e to the power x -3/2. नेक्स्ट स्टेपला सेपरेट करूया आपण 1/d - 1 क्यूब e to the power x plus 1/d - 1 क्यूब e to the power x minus 1/d - 1 क्यूब 3/2. सो त्या ठिकाणी तुम्हाला एक लक्षात ठेवायचं ह्या केसमध्ये काय येणार d इज रिप्लेस बाय 1 होईल बट ऑपोजिट केस ऑफ फेल्युअर होईल. तर शॉर्टकट आपल्याला यूज करायचे. शॉर्टकट काय येणार त्या ठिकाणी ही मेथड आपल्याला यूज करायची x to the power r म्हणजे x to the power r ची व्हॅल्यू 3 आहे x to the power 3 डिवाइड बाय 3 फॅक्टोरियल e to the power x. ह्या फॉर्म्युलाने ह्या शॉर्टकट मेथडने आपण हे लिहिलं. प्लस आता या केसमध्ये जेव्हा e to the power ax असेल त्यावेळेस d इज इक्वल टू a to the power x असेल त्यावेळेस d इज रिप्लेस टू log a आणि ज्यावेळेस k कॉन्स्टंट कोणती व्हॅल्यू असेल 1 2 3 3/2 त्यावेळेस d इज रिप्लेस बाय 0. या केसमध्ये काय होईल या केसमध्ये होईल d इज रिप्लेस बाय log 2. सो तुमचा आन्सर येणार आन्सर येणार 1/log 2 - 1 e to the power x मायनस या केसमध्ये d इज इक्वल टू 0 पुट करावं लागेल कारण की इथं कॉन्स्टंट आहे. 1/d मायनस 0 - 1 चा क्यूब 3/2. फायनल आन्सर राहील x क्यूब e to the power x बाय 3 फॅक्टर म्हणजे 6 प्लस e to the power x log 2 - 1 -3/2 -1 ते -1 असतो -1 प्लस होईल. हे झालं तुमचा आन्सर वाय. शॉर्टकट मेथड 1 मध्ये सगळ्यात मेन इम्पॉर्टंट काय 3 गोष्टी e to the power x असेल तर t इज इक्वल टू a रिप्लेस करायचंय a to the power x असेल तर log a रिप्लेस करायचंय आणि एखादी व्हॅल्यू असेल 1 2 3/2 5/2 तर d इज इक्वल टू 0 रिप्लेस करायचंय पुट करायचं. सो हा झाला शॉर्टकट मेथड 1. आता आपण शॉर्टकट मेथड 2 पाहूया. pi when f of x is equal to sin
एक्स प्लस बी किंवा कॉस एक्स प्लस बी. त्या केसमध्ये काय येणार तुमचा डी स्क्वेअर वापस सेम 1/5 ऑफ डी एफ ऑफ एक्स म्हणजे 1/5 ऑफ डी साइन एक्स प्लस बी. या केसमध्ये काय करणार आपण डी स्क्वेअर रिप्लेस बाय मायनस एचा स्क्वेअर. सिंपल एवढंच लक्षात ठेवायचं. यात पण जर केस फेल झाली तर सेम केस ऑफ फेलियर then yp is equal to x upon phi dash of d f of x. Okay, so आपण एक्झाम्पल करूया. t square plus 2d plus 1y 4 sin 2x असा क्वेश्चन आहे. तो हा झाला तुमचा phi of d and हा झाला तुमचा f of x. So yp is equal to 1 upon d square plus 2d plus 1 4 sin 2x. तो या ठिकाणी काय करावं लागेल आपल्याला डी स्क्वेअर रिप्लेस बाय एच व्हॅल्यू काय 2 आहे तो मायनस 2 चा स्क्वेअर म्हणजेच -4 करावं लागेल. डी स्क्वेअरच्या वेळी जर -4 केला आपण तर काय आन्सर येईल आपला 1/-4 प्लस 2d प्लस 1 4 sin 2x म्हणजे 1/2d minus 3 4 sin 2x. आता आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवावं लागेल की आपल्याला साइनच्या फॉर्म मध्ये ज्यावेळेस एक्झाम्पल असेल फॉर्म असेल आपला त्यावेळेस आपल्याला डी स्क्वेअरच पाहिजे. डी स्क्वेअरलाच आपण रिप्लेस करू शकतो. डी ला आपण रिप्लेस करू शकत नाही. तर आपल्याला न्यूमरेटर मध्ये डी स्क्वेअर पाहिजे. तर काय करावं लागेल ते रॅशनलाइज करायचं. रॅशनलाइज करायचं म्हणजे काय करायचं जर 2d minus 3 आहे ना तर 2d plus 3 ने मल्टीप्लाय अँड डिवाइड करायचं. 2d plus 3 ने मल्टीप्लाय अँड डिवाइड केलं. सो आता नेक्स्ट स्टेपला काय होईल इज इक्वल टू 2d plus 3 डिवाइड बाय आता हा काय a minus b प्लस b म्हणजे a स्क्वेअर b स्क्वेअर असतो. a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर. तर हा होईल 4d स्क्वेअर मायनस 9 तर राहील 4 sin 2x. आता वापस डी स्क्वेअर रिप्लेस बाय -4 करावं लागेल. त्यात जर व्हॅल्यू टाकली डी स्क्वेअर इज इक्वल टू -4 तर काय येईल 2d प्लस 3 4 sin 2x काय होईल -4 into -4 -16 -9. आता ह्या 4 sin 2x ने जर मल्टिप्लाय केलं इकडं तर हे किती होईल हा 4 मी कॉमन करतो बाहेर आधी. sin 2x ने जर मल्टिप्लाय केलं तर 2 sin 2x डेरिव्हेटिव्ह cos 2x into ह्या 2x डेरिव्हेटिव्ह 2 प्लस 3 sin 2x डिवाइड बाय -25. लास्ट ला आन्सर येईल तुमचं 4 divided by 25 -4 divided by minus and 4 divided by 25 2 into 2 4 cos 2x plus 3 sin 2x. हा झाला तुमचा y. हा झाला तुमचा y ची फायनल आन्सर काय आपलं -4 आपण लिहितो 4 cos 2x plus 3 sin 2x. तो काय लक्षात ठेवायचं सेकंड नंबर केस मध्ये डी स्क्वेअर इज रिप्लेस बाय मायनस ए चा स्क्वेअर. ठीक आहे. यामध्ये एक मिस्टेक होते क्वेश्चन सॉल्व करताना. तुम्ही डी स्क्वेअर इज इक्वल टू सपोज साइन 2x आहे तर मग याला तुम्ही -4 च्या ऐवजी +4 लिहितात मॅक्सिमम टाइम. कारण -2 चा स्क्वेअर करतो पण -2 चा स्क्वेअर नाही करायचा आपल्याला. मायनस हे बाहेर आहे ए ची व्हॅल्यू जी आहे त्याचा स्क्वेअर करायचा आणि त्याला मायनस साइन द्यायचा. ओके. ही झाली केस नंबर शॉर्टकट नंबर मेथड 2 अँड 3 पण सेमच आहे. शॉर्टकट मेथड 3 f of x is equal to sin h x जर असेल किंवा cos h x असेल. त्याचं साइन असू दे किंवा cos असू दे तरी पण डी स्क्वेअर रिप्लेस बाय मायनस ए स्क्वेअर करतो. पण या केस मध्ये काय करायचं डी स्क्वेअर रिप्लेस बाय ए स्क्वेअर करायचं एवढाच चेंज आहे. ठीक आहे.
आतापर्यंत आपण 3 मेथड पाहिल्यात शॉर्टकट मेथड. सो फर्स्ट मेथड ज्यावेळेस तुमचा एफ ऑफ एक्स काय असेल e टू द पॉवर एक्स असेल किंवा ए टू द पॉवर एक्स असेल किंवा कॉन्स्टंट असेल, त्यावेळेस काय करायचं, डी रिप्लेस बाय ए, डी रिप्लेस बाय लॉग ए अँड डी रिप्लेस बाय 0 करायचं. ही झाली पहिली मेथड. देन सेकंड मेथड ज्यावेळेस एफ ऑफ एक्स इज इक्वल टू साइन किंवा कॉस असेल, साइन किंवा कॉस असेल त्यावेळेस काय करायचं, डी स्क्वेअर रिप्लेस बाय मायनस इथं स्क्वेअर करतो आपण, ब्रॅकेट टाका. अँड थर्ड केस ज्यावेळेस एफ ऑफ एक्स तुमचा साइन एच एक्स असेल, साइन एच असेल त्यावेळेस डी स्क्वेअर रिप्लेस बाय ए स्क्वेअर करायचं. दॅट्स इट. हे आहेत शॉर्टकट मेथड 3. सो अशा प्रकारे तुम्ही सॉल्व्ह करू शकता. अँड आपण नेक्स्ट लेक्चरला बाकीचे जे मेथड्स आहेत, रिमेनिंग 2 मेथड इम्पॉर्टंट, ते आपण पाहणार. त्यानंतर तुमचं शॉर्टकट मेथड कंपल्सरी कम्प्लीट होऊन जाईल. सो जर मित्रांसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा अँड कमेंट करून सांगा मला त्यानंतर कोणत्या टाईपमध्ये तुम्हाला व्हिडिओज पाहिजे. थँक्यू सो मच व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नेक्स्ट व्हिडिओ.